नमस्कार. टुडे स्पेशल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत पनीर पकोडाची रेसिपी. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इथे मी 1.5 कप बेसन पीठ, थोडीशी कोथिंबीर, 3 मिरच्या बारीक चिरलेल्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा ओवा आणि पावशेर पनीरचे क्यूब्स घेतलेत. आता बेसन पिठात कोथिंबीर टाकूयात, यामुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मिरची, याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील टाकू शकता. मीठ चवीनुसार, जिरे, बेकिंग पावडर आणि ओवा. आता हे सर्व मिक्स करूयात. मिक्स केल्यावर यात थोडे थोडे पाणी टाकूयात. अशी कन्सिस्टन्सी करायची आहे. आता यात आपण पनीरचे क्यूब्स कोट करून घेऊयात. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता हे कोट केलेले पनीरचे तुकडे टाकूयात. हे मीडियम फ्लेमवर आपल्याला तळायचं आहे. 2 ते 3 मिनिटं हे पकोडे डीप फ्राय करायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता लाईट गोल्डन कलर आलेला आहे. आता हे पकोडे टिश्यू पेपरवर काढूयात. इथे आपले पकोडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर कधी चटपटीत पदार्थ खाण्याची इच्छा झाली असेल तर हे पकोडे नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.